आपण पाहतोय 8 सायन्स टॉपिक नंबर 8 पोल्युशन. ह्याच्या आधीच्या टॉपिकमध्ये आपण काय बघितलेलं होतं की रिझन्स ऑफ एअर पोल्युशन. ह्या टॉपिकमध्ये आपण काय बघणार आहोत, इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन अँड ओझोन लेअर डिप्लेक्शन. इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन अँड ओझोन लेअर डिप्लेक्शन. बघा टेक्स्ट बुकमध्ये आहे इफेक्ट ऑफ एअर पोल्युशन ऑन प्लांट्स अँड ॲनिमल्स. बघा प्लांट्सवरती एअर पोल्युशनचा इफेक्ट काय होतो, स्टोमाटा गेट क्लोज्ड. प्लांटमध्ये गॅसेस एक्सचेंज करण्यासाठी काय असतात, स्टोमाटा असतात. काय असतात, स्टोमाटा असतात. तर ते स्टोमाटा ह्या एअर पोल्युशनमुळे काय होतात, क्लोज होतात. म्हणजे काय होणार नाही आहे, फोटोसिंथेसिस होणार नाही आहे. प्लांट कॅन नॉट प्रिपेअर देअर फूड. देन स्लोईंग डाऊन द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. स्टोमाटा क्लोज असल्यामुळे काय होणार नाही आहे, फोटोसिंथेसिस होणार नाही. त्यामुळे फोटोसिंथेसिसचा रेट सुद्धा काय होणार आहे, स्लो होणार आहे. अँड ग्रोथ इज रिटार्डेड. ग्रोथ काय होणार आहे, वाढ काय होणार आहे, थांबणार आहे. लिव्स फॉल्स ऑफ बिकम येलो. आणि पानं गळून पडतील, पिवळी पडतील आणि ती काय होतील, गळून पडतील. देन प्लांट्स ॲनिमल्स रेस्पिरेशन इज ॲडव्हर्सली अफेक्टेड. रेस्पिरेशन म्हणजे काय, श्वासोश्वास काय होईल, त्याच्यावरती परिणाम होईल. देन देर आर ऑल्सो इफेक्ट ऑन एक्सटर्नल रेस्पिरेशन अँड इंटरनल रेस्पिरेशन. सेल्युलर रेस्पिरेशनवरती याचा इफेक्ट होईल. आणि त्याच्यानंतर एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणजे टेकिंग इन ऑक्सिजन रिच एअर इनसाइड द बॉडी अँड गिव्हिंग आउट कार्बन डायऑक्साइड रिच एअर आउटसाइड द बॉडी. दिस इज एक्सटर्नल रेस्पिरेशन. अँड इंटरनल मीन्स द सेल्युलर रेस्पिरेशन दॅट टेक्स प्लेस इन द सेल टू रिलीज द एनर्जी फ्रॉम ॲसिम्युलेटेड फूड. जे खाल्लेलं अन्न आहे त्याच्यापासून जी एनर्जी मिळते आपल्याला, त्या टाईपच्या रेस्पिरेशनला काय म्हणतात, इंटरनल किंवा सेल्युलर रेस्पिरेशन. दोन्ही रेस्पिरेशनवरती काय होईल, इफेक्ट होईल. देन इरिटेशन ऑफ आईज, डोळ्यांची काय होईल, जळजळ होईल. हे आहेत इफेक्ट कशावरती, प्लांट्स आणि ॲनिमल्स वरती होणार आहे. कशाचे, एअर पोल्युशनचे. प्लांटवरती काय होईल, स्टोमाटा गेट्स क्लोज्ड. स्टोमाटा मीन्स स्मॉल ओपनिंग्स दॅट प्रेझेंट ऑन द लिव्ज ऑफ द प्लांट. प्लांटच्या लिव्जवरती जे छोटे छोटे ओपनिंग्स असतात ज्याने गॅसेस एक्सचेंज होतात ते काय होतील, क्लोज होतील. ड्यू टू दिस द स्लोईंग डाऊन द रेट ऑफ फोटोसिंथेसिस. याच्यामुळे फोटोसिंथेसिसचा रेट काय होईल, कमी होईल. अँड थर्ड नंबर द ग्रोथ इज रिटार्डेड. ग्रोथ किंवा वाढ थांबेल. लिव्ज फॉल अप आणि पाणी गळून पडतील आणि बिकम येलो आणि काय होतील, ती पिवळी पडतील. ॲनिमलमध्ये काय होणार आहे, रेस्पिरेशन इज ॲडव्हर्सली अफेक्टेड. इरिटेशन ऑफ आईज, डोळ्यांची काय जळजळ होईल आणि रेस्पिरेशनवरती काय होईल, इफेक्ट होईल. त्यानंतर खाली क्वेश्चन आहेत बघा, कॅन यू रिकॉलचे. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ ओझोन लेअर अँड व्हॉट आर द रिझन्स फॉर डिप्लेक्शन इन ओझोन लेअर. ओझोन लेअरचं महत्त्व काय आपल्याला, आणि डिप्लेक्शन म्हणजे ओझोन लेअर काय होते, होल पडतं, त्याला ओझोन होल म्हणतात. ओझोन लेअर होल पडते किंवा डिप्लेक्शन म्हणजे कमी कमी होते ओझोन लेअर. ह्याचं रिझन काय, हे दोन क्वेश्चन आधी बघूयात आपण. बघा आधी व्हॉट इज ओझोन बघूयात. ओझोन म्हणजे नक्की काय. ओझोन इज अ गॅस मेड अप ऑफ मॉलिक्यूल दॅट आर फॉर्म बाय 3 ऑक्सिजन ॲटम. 3 ऑक्सिजन ॲटम पासून जो मॉलिक्यूल बनलेला असतो त्याला काय म्हणायचं, ओझोन. इट्स मॉलिक्युलर फॉर्म्युला O3. ओझोनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे, O3. ओझोन इज फॉर्म्ड वेन द सनलाइट हिट्स ऑक्सिजन मॉलिक्यूल. सनलाइटच्या वेळी ऑक्सिजन मॉलिक्यूल म्हणजे O2 मॉलिक्यूलवरती पडते किंवा आदळते. अँड ब्रेक्स देम इन टू इंडिव्हिज्युअल ॲटम. आणि हे काय होतात, इंडिव्हिज्युअल ॲटममध्ये ब्रेक होतात. दीज इंडिव्हिज्युअल ॲटम देन जॉईन विथ O2. आणि हे इंडिव्हिज्युअल ॲटम काय होतात, O2 बरोबर जॉईन होतात. अँड मेक O3 और ओझोन. बघा अजून एकदा बघा, ओझोन इज अ गॅस मेड अप ऑफ 3 ऑक्सिजन ॲटम्स. मॉलिक्युलर फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, O3. ओझोन कसं तयार होतो, ओझोन इज फॉर्म्ड वेन सनलाइट हिट्स द ऑक्सिजन मॉलिक्यूल. सनलाइट ज्यावेळी ऑक्सिजन मॉलिक्यूलवरती पडतो त्यावेळेस काय होतो, ऑक्सिजन मॉलिक्यूल म्हणजे O2 हा काय होतो, स्प्लिट होतो किंवा ब्रेक होतो, हा तुटतो. आणि काय तयार होतात, 2 ऑक्सिजनचे काय होतात, ॲटम तयार होतात. दिस इंडिव्हिज्युअल ॲटम, हा जो एक ॲटम असतो काय होते, ज्यावेळी सनलाइट O2 मॉलिक्यूलवरती पडते त्यावेळी काय होतात, हे इंडिव्हिज्युअल ॲटममध्ये काय होतात, कन्वर्ट होतात. आणि ज्यावेळी इंडिव्हिज्युअल ॲटम कशाबरोबर कंबाईन होतात, ऑक्सिजन बरोबर कंबाईन होतात, त्यावेळी काय तयार होतो, ओझोन. काय तयार होतो, ओझोन तयार होतो. बघा दिस इंडिव्हिज्युअल ॲटम अगेन जॉईन विथ O2 अँड मॉलिक्युल्स ऑफ O3 और ओझोन फॉर्म्स. आणि पुन्हा काय होतो, O3 किंवा ओझोनचा मॉलिक्यूल काय होतो, तयार होतो. बघा नेक्स्ट, ओझोन लेअर कुठं असते. बघा आर्चच्या लेअर आहेत गॅसेस. बघा फर्स्ट लेअर आपल्या जवळपासची कोणती असते, ट्रोपोस्फिअर, देन स्ट्रॅटोस्फिअर, मेसोस्फिअर, थर्मोस्फिअर अँड एक्झोस्फिअर. अशा काय आहेत गॅसेसच्या लेअर्स आहेत. तर ओझोन लेअर कुठे असते, ट्रोपोस्फिअर आहे. ट्रोपोस्फिअर आहे त्याच्या एकदम खालच्या थरामध्ये काय असते, स्ट्रॅटोस्फिअर आहे. त्या स्ट्रॅटोस्फिअरच्या एकदम खालच्या थरामध्ये काय असते, ओझोन लेअर असते. अबाउट 20 to 30 किलोमीटर, 20 ते 30 किलोमीटर आपल्या
वरती काय असते, ओझोन लेअर असते. स्ट्रॅटोस्फिअर आहे त्याच्या एकदम बॉटमला असते, किंवा ट्रोपोस्फिअरच्या वरती आणि स्ट्रॅटोस्फिअरच्या खाली असते. बघा बॉटमला असते. देन व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ ओझोन लेअर, आपल्याला बघायचं हा क्वेश्चन आहे आपल्याला. व्हॉट इज द काय बघायचं आपल्याला, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ ओझोन लेअर हा क्वेश्चन आहे आपल्याला. बघा द ओझोन लेअर इज व्हेरी इम्पॉर्टंट टू अस. ओझोन लेअर आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. इट प्रोटेक्ट्स फ्रॉम द अल्ट्राव्हायलेट रेज. ही काय करते आपल्याला, अल्ट्राव्हायलेट रेज, किंवा त्यालाच काय म्हणतात UV लाईट्स. त्यालाच काय म्हणतात UV लाईट्स. UV लाईट्स पासून किंवा UV रेज, अल्ट्राव्हायलेट रेज पासून आपलं काय करते, प्रोटेक्शन करते. विच आर व्हेरी हार्मफुल टू अस अँड कॅन कॉज अ नंबर ऑफ हेल्थ इफेक्ट्स टुवर्ड्स अस. We should all be बघा appreciative of the ozone layer by preventing it from depletion and damage. बघा the ozone layer is very important to us. आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे, because it protects us from harmful ultraviolet rays. These ultraviolet rays are very harmful and cause number of health problems. That's why it is very important to protect the ओझोन लेअर फ्रॉम डिप्लेक्शन. त्यासाठी डिप्लेक्शन ती नष्ट होणे पासून ओझोन लेअर काय झालं पाहिजे, वाचवलं गेलं पाहिजे. फ्रॉम डिप्लेक्शन अँड डॅमेज. विदाउट द ओझोन लेअर द लाईफ ऑन द अर्थ वुड नॉट बी द सेम. आणि जर ओझोन लेअर नसेल तर जशी अर्थ आहे, अर्थवरती लाईफ आहे तशी राहणार नाहीये. द ओझोन लेअर ऍक्ट्स ॲज अ मेजर रोल ऑन द अर्थ. आणि अर्थसाठी ओझोन लेअर खूप खूप महत्वाचे. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं, ओझोन लेअर इज व्हेरी इम्पॉर्टंट टू अस बिकॉज इट protects from the ultraviolet rays that coming from the sun, and ultraviolet rays are very harmful. These ultraviolet rays responsible for number of health problems. That's why it is very important to protect the ultraviolet rays from their deflection and damage. Without ozone layer the life on the earth is not possible. The ozone layer acts as a major role on the earth. अर्थसाठी ह्याचा खूप मोठा रोल आहे ओझोन लेअरचा. द नेक्स्ट कॉजेस ऑफ ओझोन लेअर डिप्लेक्शन. तर ओझोन लेअर डिप्लेट काय होते, म्हणजे कमी कमी काय होते, किंवा ओझोन होल म्हणतात, की ओझोन लेअरला जे होल पडले त्याला ओझोन होल म्हणतात. ओझोन लेअरला होल का पडते, कमी का होते, बिकॉज ड्यू टू ह्युमन ऍक्टिव्हिटीज. कशामुळं, माणसाच्या ऍक्टिव्हिटीजमुळं, माणसांमुळे हे होतंय. बघा द इमिशन ऑफ ओझोन लेअर डिप्लेक्शन वॉज द इमिशन ऑफ CFC. CFC मीन्स क्लोरोफ्लोरोकार्बन. ह्यालाच काय म्हणतात, क्लोरोफ्लोरोकार्बन. CFCs containing chlorine. CFC containing chlorine. CFC escapes into atmosphere from refrigeration and propellant devices and other chemical process. रेफ्रिजरेशन म्हणजे काय, जे रेफ्रिजरेटर आहेत किंवा एसीज आहेत, ह्या एसीज मधून किंवा रेफ्रिजरेटर मधून काय बाहेर पडतो, CFC किंवा प्रोपेलंट डिव्हायसेस आहेत. प्रोपेलंट डिव्हायसेस आहेत इथे लक्षात, अशामधून काय बाहेर पडतात, CFC हा बाहेर पडतो, क्लोरोफ्लोरोकार्बन. CFC इव्हेंच्युअली एंड अप द स्ट्रॅटोस्फिअर वेअर UV लाईट ब्रेक्स द बॉन्ड क्लोरीन ॲटम टू CFC मॉलिक्यूल. आणि ज्यावेळी हा स्ट्रॅटोस्फिअर जवळ जातो त्यावेळी सनलाईटमुळे काय होतात, त्याच्यातले क्लोरीन ॲटम्स काय होतात, सेपरेट होतात. फ्री क्लोरीन ॲटम गेट्स on to participate in a series of chemical reactions, so destroy the ozone from the free chlorine atom and atmosphere cause more damage. काय लक्षात ठेवायचं, the main cause of ozone layer depletion is the CFC, chlorofluorocarbon. It escape in the atmosphere by refrigeration or repellent devices and other chemical processes. CFC eventually end up the stratosphere where UV light breaks the CFC and releases chlorine atom. This chlorine atom reacts with ozone layer and forms a series of chemical reaction and destroys the ozone layer and causes damage to ozone layer. आणि लक्षात राहू देत, हा काय होतो, ओझोन बरोबर काय होतो, CFC मध्ये काय आहे, क्लोरीन आहे. त्याच्यानंतर हा कुठून बाहेर पडतो, प्रोपेलंट डिव्हायसेस असतील, रेफ्रिजरेशनच्या काय डिव्हायसेस असतील, ह्यातून तो बाहेर पडतो. आणि सर्वात महत्त्वाचं दुसऱ्या केमिकल प्रोसेस सुद्धा यासाठी रिस्पॉन्सिबल आहेत, बघणार आहोत आपण पुढच्या स्लाइडमध्ये. आणि ज्यावेळी स्ट्रॅटोस्फिअर जवळ जातो CFC त्यावेळी UV लाईट काय करतात, त्यातला क्लोरीन ॲटम सेपरेट करतात. हा क्लोरीन ॲटम ऑक्सिजन बरोबर, ओझोन बरोबर, हा क्लोरीन ॲटम ओझोन बरोबर रिॲक्ट होतो आणि केमिकल रिॲक्शनचे चेन तयार होते. आणि त्याच्यामुळेच काय होतं,
ओझोन लेअरचं डिप्लेक्शन होतं. त्यानंतर CFC बरोबरच बघा बाकी सुद्धा आहेत रिस्पॉन्सिबल. बघा ओझोन लेअर डिप्लेक्शन कॉज बाय क्लोरीन ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन, त्यालाच काय म्हणलं CFC, नायट्रोजन ऑक्साईड अँड ब्रोमीन. These are responsible for depletion of ozone layer. Chlorofluorocarbon, CFCl3, electromagnetic radiation, these are also responsible for ozone layer depletion. लक्षात राहू देत काय आहे, क्लोरीन ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन, देन नायट्रोजन ऑक्साईड, ब्रोमीन अँड क्लोरोफ्लोरोक्लोराईड. म्हणजे बघा CFCl3, क्लोरोफ्लोरोक्लोराईड हा सुद्धा काय रिस्पॉन्सिबल आहे, अँड इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. दिस ऑल रिस्पॉन्सिबल फॉर ओझोन लेअर डिप्लेक्शन. द नेक्स्ट इफेक्ट ऑफ एअर पोल्युशन ऑन प्लांट्स अँड ॲनिमल्स. बघा प्लांट्स आणि ॲनिमल्स वरती एअर पोल्युशनचा इफेक्ट काय होतो, डिप्लेक्शन इन ओझोन लेअर. अर्लियर वी हॅव स्टडीड दॅट ओझोन लेअर इज प्रेझेंट बिलो द स्ट्रॅटोस्फिअर ॲट हाईट ऑफ 48 किलोमीटर from the earth surface. It protects living world from the ultraviolet rays, UVB rays, ultraviolet B rays radiating from the sun. However, nowadays ozone layer get depleted due to following reason. परंतु खालच्या रिझनमुळे किंवा काय बघितलं आपण, CFC असेल, क्लोरीन असेल, CFC असेल, क्लोरीन असेल, अशा वेगवेगळ्या गॅसेसमुळे काय होतंय, ओझोन लेअरचं डिप्लेक्शन होतंय. बघा लक्षात राहू देत, ओझोन लेअर इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इट प्रोटेक्ट्स अस फ्रॉम द हार्मफुल ultraviolet rays, means UVB rays. That's why the protection of ozone layer is most important because it affects, if the ozone layer gets depleted, it affects the life on the earth because UV rays, ultraviolet B rays directly reach on the earth surface and it damage the life on the earth. That's why the protection of ozone layer or is very important. Then second, greenhouse effect and global warming. हा एक पॉइंट बघायचं बघा. दो कार्बन डायऑक्साइड इज प्रेझेंट इन व्हेरी लेस क्वांटिटी इन द ॲटमॉस्फिअर. कार्बन डायऑक्साइड हा खूप कमी क्वांटिटीमध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये आहे. इट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द ऑब्सॉर्प्शन ऑफ सोलार हीट. लक्षात राहू देत, कार्बन डायऑक्साइड काय असतो, खूप लेस क्वांटिटीमध्ये असला तरी सुद्धा त्याचं अर्थवरती लाईफ असण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग आहे. का, बिकॉज कार्बन डायऑक्साइड ॲब्सॉर्ब्स हीट अँड कीप्स आवर ॲटमॉस्फिअर वॉर्म. आणि आपला ॲटमॉस्फिअर काय ठेवतो, तो गरम ठेवतो. ओव्हर द लास्ट 100 years प्रोपोर्शन ऑफ कार्बन डायऑक्साइड हॅज बीन इन्क्रीज ड्यू टू इंडस्ट्रियलायझेशन. औद्योगिकरण झाल्यामुळं बाय बर्निंग ऑफ लार्ज अमाऊंट ऑफ फॉसिल फ्यूल द मोर अमाऊंट ऑफ कार्बन डायऑक्साइड रिलीज इन द ॲटमॉस्फिअर अँड दीज extra amount of carbon dioxide traps more amount of sun heat and increases the temperature of atmosphere. Effect of this carbon dioxide on the earth's temperature is nothing but the greenhouse effect. ह्यालाच काय म्हणतात, greenhouse effect. Similar to CO2, nitrous oxide, methane and CFC also trap heat, collectively called greenhouse gases. कार्बन डायऑक्साइड असतील, त्यानंतर नायट्रस ऑक्साईड असेल, मिथेन असेल, CFC, हे सुद्धा काय ग्रीनहाऊस इफेक्ट, ग्रीनहाऊस गॅसेस आहेत. आणि ह्यांच्यामुळं जो इफेक्ट होतो त्यालाच काय म्हणायचं, ग्रीनहाऊस इफेक्ट म्हणायचं. काय होतं नक्की बघा, हे तो सुद्धा दाखवलेलं आहे. आपण पुढच्या स्लाइडवरती बघूयात नक्की काय होतं. बघा ही सनलाईट आहे, हा आर्चा सरफेस आहे, हा आपला काय आहे, ॲटमॉस्फिअर आहे. बघा सम सनलाईट दॅट हिट्स द अर्थ इज रिफ्लेक्टेड, सम बिकम हीट. बघा कार्बन डायऑक्साइड अँड अदर गॅसेस ॲटमॉस्फिअर ट्रॅप हीट अँड किपिंग द अर्थ वॉर्म. काय होतं की ज्यावेळी सन रेज अर्थवरती पडतात, सम ऑफ द सन हीट or sun rays get absorbed by the earth surface, some are reflected back. The carbon dioxide trap these sun rays or sun heat and keeps our atmosphere warm. काय होतात, सूर्याची किरण पृथ्वीवरती पडतात, काय ऍब्सॉर्ब केले जातात, काय महागारी फिरले जातात. ह्या महागारी जाणाऱ्या जे सनरेज आहेत त्यांना कार्बन डायऑक्साइड काय करतो, अडवतो. त्याच्यामुळं काय होतं की हे ॲटमॉस्फिअर कसं ठेवलं जातं, वॉर्म. म्हणजे काय ठेवलं जातं, वॉर्म ठेवलं जातं, उष्ण ठेवलं जातं. ड्यू टू दिस देर इज नो मेजर डिफरन्स बिटवीन डे टेम्परेचर आणि नाईट टेम्परेचर. त्याच्यामुळे आपल्याकडे दिवस आणि रात्र ह्या टेम्परेचरमध्ये एवढा फरक नाहीये. बाकीच्या प्लॅनेटवरती गेला तर दिवसाचं टेम्परेचर खूप प्लसमध्ये असतं आणि रात्री त्याच्यापेक्षा खूप मायनसमध्ये असतं. म्हणजे कशामुळं, बिकॉज ड्यू टू ॲब्सेन्स ऑफ कार्बन डायऑक्साइड. दिस इज अ ग्रीन हाऊस इफेक्ट. ह्यालाच काय म्हणतात, ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतात. बट nowadays we use the large amount of fossil fuel means nothing but a hydrocarbon. Fossil fuel म्हणजेच काय, hydrocarbon. By burning of fossil fuel the large amount of carbon dioxide released in the
atmosphere. This extra amount of carbon dioxide traps more sun heat, and due to this the temperature of the earth increases, and this is called global warming. आणि ह्यालाच काय म्हणतो आपण, ग्लोबल वॉर्मिंग. काय होतं बघा, एकदा मराठीमध्ये बघूयात. बघा सध्या काय करतोय आपण, फॉसिल फ्यूल म्हणजे जैविक इंधन खूप मोठ्या प्रमाणावरती काय करतोय, बर्न करतोय, जाळतोय. त्यामुळे त्या जैविक इंधन म्हणजे काय, हायड्रोकार्बन. ह्यातून काय, ह्या जाळल्यानंतर काय बाहेर पडतोय, कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतोय. कार्बन डायऑक्साईड काय करतो, सूर्याची उष्णता अडवून ठेवतो आणि आपलं ॲटमॉस्फिअर उष्ण ठेवतो, गरम ठेवतो. आणि हे गरज आहे आपल्याला, परंतु जास्त जर कार्बन डायऑक्साईड आपण रिलीज झाला ॲटमॉस्फिअरमध्ये, कशामुळे, बाय बर्निंग ऑफ फॉसिल फ्यूल जाळल्यामुळे, तर काय होणार आहे, वाढलेला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो काय करणार आहे, जास्त हीट काय करणार आहे, ट्रॅप करणार आहे, म्हणजे अडवून ठेवणार आहे. आणि ह्याच्यामुळेच काय होतं आहे ग्लोबल वॉर्मिंग. यालाच काय म्हणायचं, ग्लोबल वॉर्मिंग. लक्षात राहू देत. बघा नेक्स्ट बघूयात, ऍसिड रेन. काय आहे ऍसिड रेन? ऑक्साइड्स ऑफ सल्फर्स अँड नायट्रोजन आर रिलीज इन टू ॲटमॉस्फिअर थ्रू बर्निंग ऑफ कोल, टिंबर, फ्यूल ऑइल, कोल, टिंबर हे बर्न केल्यामुळं काय होतात, नायट्रोजन आणि सल्फरचे ऑक्साईड म्हणजे सल्फर डायऑक्साईड, सल्फर आहे तर बघा, सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड असे काय केले जातात, असे गॅसेस काय केले जातात, ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज केले जातात. दोज ऑक्साईड मिक्स विथ रेन वॉटर अँड फॉर्म्स ॲसिड रेन लाईक सल्फ्युरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड, नायट्रस ॲसिड. लक्ष राहू देत. हेच काय होतात, these gases reacts with rainwater and converts into acid, sulfuric acid, nitric acid or nitrous acid, and falls on the earth as a acid rain. This acid mix with raindrops and snowflakes and comes down rain. This is called acid rain. काय होतात, the factories releases sulfur dioxide, nitrogen dioxide gases in the atmosphere due to burning of fuel, timber and coal. And this sulfur dioxide, nitrogen oxide reacts with rainwater and falls on the earth. Rainwater बरोबर react होतात आणि जमिनीवरती पडतात. When they reacts with rainwater, they convert into sulfuric acid, then nitric acid, and falls on the earth as a acid rain. आणि जमिनीवरती पडतात काय बनवून, ऍसिड बनवून. असे ऍसिड असणारे रेन त्यालाच काय म्हणतो आपण, ऍसिड रेन. बघा ऍसिड रेनचे इफेक्ट्स काय आहेत, ऍसिडिटी ऑफ सॉइल अँड वॉटर बॉडीज इन्क्रीज. सॉइलची आणि वॉटर बॉडीची म्हणजे ज्या रिव्हर्स आहेत, लेक्स आहेत त्यांची किंवा सॉइलची ऍसिडिटी काय होते, वाढते, ऍसिडिक होतात ते. देन इट हार्म्स द ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम. जर पाण्यातले ऑर्गॅनिझम असतील तर त्यांच्या पाण्यामध्ये जर ॲसिड रेन पडल्यानंतर काय होणार आहे, त्यांच्यावरती इफेक्ट होणार आहे. प्लांट्स अँड एंटायर फॉरेस्ट लाईफ म्हणजे प्लांट आणि जे एंटायर फॉरेस्ट आहे त्याच्यावरती सुद्धा काय होणार आहे, परिणाम होणार आहे. प्लांट्स काय होणार आहेत, बर्न होणार आहेत, जळून जाणार आहेत ॲसिड रेनमुळे. टोटल इकोसिस्टम आर ॲडव्हर्सली अफेक्टेड आणि टोटल इकोसिस्टमच काय होणार आहे याच्यामुळे बाधित होणार आहे. लक्षात राहू देत. Due to acid rain, the acidity of soil increases and it harms the aquatic organism, also plants and forest. लक्षात राहू देत. इरोजन ऑफ बिल्डिंग. काय होईल, बिल्डिंग असतील तर त्यांचं धूप होईल. बस्ट म्हणजे अर्ध पुतळे म्हणतात. लक्षात राहू देत. बस्ट म्हणजे काय, अर्ध पुतळे. फक्त अर्धा पुतळा म्हणजे काय, डोक्याचा आणि थोडा मानेजवळचा भाग असा जो पुतळा असतो त्याला काय म्हणतात, अर्ध पुतळा. त्यालाच काय म्हणायचं, बस्ट. हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स असतील तर ते सुद्धा काय होतात, ह्याने डॅमेज होतात. देन ब्रिजेस, मेटल आयडॉल्स, काय पूल असतील, मेटलचे काय आयडॉल असतील ते डॅमेज होतात. वायर फेन्सेस म्हणजे वायरच्या फेन्सेस, तारा कुंपण असतात ते इफेक्ट होतं यांच्यावरती. ऑकर्स ड्यू टू ऍसिड रेन. दे हॅव मेटल्स लाईक मर्क्युरी, कॅडमियम ॲब्सॉर्ब बाय द प्लांट्स अँड देअर बाय दे एंटर इन फूड चेन. बघा द मर्क्युरी, कॅडमियम, these are heavy metals. When they present in the soil, the plants absorb them and they enters in our life cycle. heavy metals आहेत मर्क्युरी लेड. प्लांट काय करतात, ह्यांना ॲब्सॉर्ब करतात आणि आपण हे प्लांट पार्ट खाल्ल्यानंतर हेच हेवी मेटल कुठे येतात, आपल्या बॉडीमध्ये येतात. आणि कशामुळे, ड्यू टू ॲसिड रेन. ड्यू टू ॲसिडिफिकेशन ऑफ वॉटर इन वॉटर बॉडीज अँड पाईप्स, लिचिंग ऑफ मेटल, प्लास्टिक मटेरियल ऑकर इन वॉटर अँड देअर बाय सिरियस हेल्थ प्रॉब्लेम आरायच. लक्षात राहू देत. जर जसं ॲसिडिटी जास्त असलेलं वॉटर किंवा ड्यू टू ॲसिडिफिकेशन ऑफ वॉटर बॉडीज अँड पाईप्स, ॲसिडिफिकेशन होतं कशाचं, वॉटर बॉडीजचं आणि पाईप्स म्हणजे रिव्हरमध्ये रिव्हरचं वॉटर ॲसिडिक होतं, रिव्हर असेल रिव्हरचं वॉटर ॲसिडिक होतं. त्यानंतर पाईपचं सुद्धा ॲसिडिफिकेशन होतं. पाईप ॲसिड काय होतं मेटल बरोबर किंवा नॉन मेटल बरोबर रिॲक्ट होतो. त्यानंतर लिचिंग ऑफ मेटलचं लिचिंग होतं. प्लास्टिक
मटेरियल, प्लास्टिक मटेरियलचं लिचिंग होतं अँड दिस कॉजेस अ सिरियस हेल्थ प्रॉब्लेम. लक्षात राहू देत काय बघायचं ॲसिड रेन म्हणजे काय लक्षात ठेवायचं साधं सोपं. फॅक्टरीज रिलीजेस सल्फर डायऑक्साइड, नायट्रोजन ऑक्साइड gases in the atmosphere. They reacts with rain water and falls on the earth as acid. This is called acid rain. This causes serious effect on the life. The acidity of soil and water increases. They affect the plant life. It harms the aquatic organism. Then erosion of building, burst monuments, bridges, metal idols, wire faces, etc. Heavy metals like mercury and cadmium enters in our food chain. Then due to acidification of water bodies and pipes, leaching of metal and plastic occurs and thereby causes serious health problem. असे सोपे सोपे पॉईंट लक्षात राहू देत. बघा ऍसिड रेन अजून एकदा बघूयात. म्हणजे सोपी डायग्राम लक्षात येईल. बघा काय होतं, फॅक्टरीज काय रिलीज करतायत, नायट्रोजन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड. हे तर लक्षात येते. हे काय होत आहेत, ज्यावेळी क्लाउड्स येतात त्या क्लाउड्समध्ये काय असतात, वॉटर ड्रॉपलेट्स असतात. काय असतात, वॉटर ड्रॉपलेट. त्या वॉटर ड्रॉपलेट बरोबर ह्यांची काय होते, रिॲक्शन होते आणि काय तयार होतं, HNO3 नायट्रिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिड. NO2 नायट्रिक ॲसिडमध्ये आणि SO2 सल्फ्युरिक ॲसिडमध्ये कन्वर्ट होतो आणि ह्या वॉटर ड्रॉप बरोबर काय होतात, ते रिॲक्ट होतात आणि ॲसिड तयार होतं. आणि ज्यावेळी पाऊस पडणार आहे त्यावेळी हे तयार झालेलं ॲसिड काय होणार आहे, जमिनीवरती पडणार आहे. अँड दिस इज ॲसिड रेन. ह्यालाच काय म्हणतो आपण, ॲसिड रेन. ट्रीज किल्ड बाय ॲसिड रेन. आणि ट्रीज काय होतात, किल येतात, मरून जातात झाडं. इथं लक्षात आहे ॲसिड रेनमुळे. बघा एकदा इंग्लिशमध्ये बघूयात. बघा फॅक्टरीज रिलीजेस नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड गॅसेस इन द ॲटमॉस्फिअर. When these gases reacts with water drops that present in the clouds and converts into acid, and when rainfall occurs, they falls on the earth in the form of acid, and this is called acid rain. बघा नेक्स्ट, बघा ॲसिड रेन इथं सुद्धा दाखवलं बघा की सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड गॅसेस काय होतात, ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज केले जातात. त्यानंतर त्याच्यानंतर फॉसिल फ्यूल किंवा डिझेल, पेट्रोल बर्न केल्यानंतर, केरोसिन बर्न केल्यानंतर सुद्धा काय होतात, नायट्रोजनचे ऑक्साईड्स तयार होतात. ज्यावेळी हे कुठं जातात, क्लाउड्समध्ये जातात, त्या वॉटर ड्रॉपलेटवर रिॲक्ट होऊन सल्फ्युरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड तयार होतं आणि दे फॉल्स ऑन द अर्थ ॲज अ ॲसिड रेन. और रेन असेल, स्नो असेल, स्लिट असेल, ह्या फॉर्ममध्ये काय होतात, ते खाली पडतात. बघा नेक्स्ट, प्रिव्हेंटिव्ह मेजर ऑफ एअर पोल्युशन. एअर पोल्युशन थांबवायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला, स्मोक इमर्जिंग फ्रॉम फॅक्टरीज कंटेन्स हार्मफुल प्लास्टिक, हिंस harmful practicals. Hence pollution controlling machinery should be used. For example arresters, filters. काय करावं लागणार आहे आपल्याला की स्मोक जो फॅक्टरीजमधून बाहेर पडतोय त्याच्यामध्ये खूप हार्मफुल पार्टिकल असतात, छोटे छोटे सूट पार्टिकल असतात जे आपल्यासाठी खूप डेंजरस आहेत. बघा हिंस पोल्युशन कंट्रोल मशिनरी यूज करावं लागेल. फॉर एक्झाम्पल अरेस्ट म्हणजे काय, तिथंच त्यांना अडवणार आहे. आणि फिल्टर्स, आणि काय करावं लागते, फिल्टर्स म्हणजे काय, हे पार्टिकल, हार्मफुल पार्टिकल त्या चिमणीतून किंवा त्या टॉवरमधून बाहेर पडू नयेत म्हणून त्याच ठिकाणी काय लागणार आहे आपल्याला, हे पार्टिकल थांबवणार. अरेस्टर किंवा फिल्टर्स यूज करावे लागणार आहेत. देन प्रॉपर डिस्पोजल ऑफ स्ट्रिंकिंग वेस्ट जनरेटेड इन सिटीज. आणि जे वेस्ट जनरेट होतं आहे सिटीचं त्याचं प्रॉपर डिस्पोज आपल्याला करावं लागणार आहे. देन कंट्रोल ऑन ॲटॉमिक टेस्ट कंट्रोल करावं लागणार आहेत, बिकॉज ॲटॉमिक टेस्ट releases large amount of pollutants in the atmosphere. That's why it is necessary that control on atomic test. Then chemical weapons असतील, बॉम्ब्स असतील, असे बॉम्ब्स किंवा बायोलॉजिकल बॉम्ब्स असतील, असे बॉम्ब्स काय करायचे नाहीत, यूज करायचे नाहीत, किंवा असे केमिकल वेपन यूज करायचे नाहीत, बिकॉज these also releases a harmful gases in the atmosphere. Then control ban over CFC production. Chlorofluorocarbon हा बघितला आपण. This is very dangerous for ozone layer and ban on CFC production. CFC production वरतीच काय करायचं, बॅन आणायचं म्हणजे प्रॉब्लेम येणार नाहीये. बघा एअर क्वालिटी इंडेक्स लक्षात येतं ना, काय करायचं, स्मोक इमर्जिंग प्रिव्हेन्शन कसं करायचं, स्मोक इमर्जिंग फ्रॉम फॅक्टरीज कंटेन्स हार्मफुल पार्टिकल, हिंस पोल्युशन कंट्रोलिंग मशिनरी मीन्स अरेस्टर्स, फिल्टर्स आर युज्ड टू arrest or to stop the spreading of harmful particle in the atmosphere. Second, proper disposal of waste generated in cities. Third, control of atomic test, chemical weapons, etc. And control or ban on CFC production, chlorofluorocarbon. Then air quality index. Here is important for citizen to know that it is important for citizen to know that
एक्सटेंट ऑफ एअर पोल्युशन इन देअर सिटी. सिटीजनसाठी खूप महत्त्वाचं आहे की आपल्या सिटीमध्ये एअर पोल्युशन किती होत आहे. सो ॲज टू डिफाईन द एअर क्वालिटी इंडेक्स प्रोपोर्शन ऑफ सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड, ओझोन, पार्टिक्युलेट मॅटर एटसेट्रा इज मेजर्ड एव्हरी डे. त्यासाठी काय केलं जातं, हवेमध्ये सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड, ओझोन, त्यानंतर बाकीचे पार्टिकल, छोटे छोटे सस्पेंडेड पार्टिकल और पार्टिक्युलेट मॅटर मेजर्ड एव्हरी डे, दररोज मोजले जातात. बोर्ड्स इंडिकेटिंग द एअर क्वांटिटी इंडेक्स बाय डिस्प्लेइंग बिझी स्क्वेअर्स इन द मेट्रो सिटीज. मेट्रो सिटीचा जिथं बिझी भाग असतो त्या ठिकाणी काय केले जातात, नंबर डिस्प्ले केले जातात. एअर पोल्युशन विथ सल्फर कॉजेस कलर चेंज इन पेंट्स, ऑइल पेंटिंग्स, नायनॉल, कॉटन, फॅब्रिक्स, लेदर आर्टिकल्स अँड पेपर. लक्षात राहू देत. बघा, एअर पोल्युट्स विथ सल्फर, सल्फरने जर एअर पोल्युशन झालं असेल, म्हणजे सल्फर असेल एअरमध्ये तर बघा ह्याच्यामुळे पेंटचे, त्यानंतर ऑइल पेंटिंगचे, नायलॉनचे, कॉटन फॅब्रिकचे, लेदर आर्टिकल असतील, आपले पेपर्स असतील, ह्यांचे कलर काय होतात, चेंज होतात. बघा, तर प्रिव्हेन्शन कसं करायचं, म्हणजे प्रिव्हेंट कसं करायचं हे एअर पोल्युशन. प्लांटिंग ट्रीज, ट्री प्लांट केले पाहिजेत, म्हणजे काय होणार आहे, पोल्युशन कमी होणार आहे. रिड्युसिंग व्हेकल एक्झॉस्ट, व्हेकलमधून जे गॅसेस बाहेर पडणार आहेत ते काय केले पाहिजेत, रिड्यूस केले पाहिजेत. यूज लेस पोल्युशन फ्युल्स, कमी पोल्युशन करणारे फ्युल्स, म्हणजे फ्युल्स यूज करायचे. युझिंग मास ट्रान्सपोर्ट, म्हणजे काय, एकटं न जाता काय यूज केला पाहिजे, पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज केला पाहिजे. त्यानंतर बघा, इंडस्ट्रियल एरिया शुड बी सायटेड अवे फ्रॉम द रेसिडेंटल एरिया. राहण्याची जागा आहे, जिथं वस्ती आहे तिथून काय पाहिजे, इंडस्ट्रियल एरिया लांब पाहिजे. अँड यूज ऑफ टॉल चिमनी म्हणजे टॉवर, कारखान्याजवळ असतात ना ते उंच, ते काय टॉवर किंवा त्यालाच काय म्हणतात, चिमनी. ते कशी पाहिजे, टॉल पाहिजे. टॉल चिमनीज रिड्युसेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एअर पोल्यूट्स ॲट द ग्राउंड लेवल. चिमनी जर टॉल असतील तर काय होईल की जे एअर पोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते आजूबाजूला जास्त नसणार आहे. बघा, काय करावं लागेल, प्लांटिंग ट्रीज, जास्त झाड लावावं लागतील आपल्याला. रिड्युसिंग व्हेकल एक्झॉस्ट, व्हेकलमधून बाहेर पडणारा धूर रिड्यूस केला पाहिजे. युजलेस पोल्युशन फ्युल्स, कमी पोल्युशन तयार करणारे फ्युल यूज केले पाहिजे. युजिंग मास ट्रान्सपोर्ट, म्हणजे काय, पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज केला पाहिजे. त्यानंतर इंडस्ट्रियल एरिया शुड बी सायटेड अवे फ्रॉम द रेसिडेंटल एरियाच्या, म्हणजे राहण्याच्या जागेच्या बाहेर काय पाहिजे, इंडस्ट्रियल एरिया पाहिजे. यूज ऑफ टॉल चिमनीज रिड्युसेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एअर पोल्युटन्स ॲट ग्राउंड लेवल. आणि कारखान्यात चिमनीज कशा पाहिजेत, टॉल पाहिजेत. या ठिकाणी थांबूया आपण. अशाही तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल तुषार तोडकर अँड प्रेस बेल आयकॉन टू गेट नोटिफाईड. जर तुम्ही बेल आयकॉन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर तुम्हाला काय होतील, लगेच अपलोड झाल्यानंतर लगेच नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.